शीतल्स क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरी वर्कमध्ये शुगर बीड्स कसे शिवायचे ते शिकणार आहोत। हे डिझाइन शिकून तुम्ही तुमच्या ब्लाउज, ड्रेस व इतर कपड्यांवर सुंदर नक्षीकाम करू शकता। जर तुम्ही अगदी नवशिके असाल तर काळजी करू नका। माझ्या चॅनेलवर शुगर बीड्स आणि नॉट स्टिचचे बेसिक व्हिडिओज आधीच अवेलेबल आहेत। तुम्ही त्याची प्रॅक्टिस करू शकता। मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की पहा। चला तर मग शिकायला सुरुवात करूया। सर्वप्रथम लहरी रेषा कशी बनवायची हे मी दाखवत आहे। मी काढली आहे त्याप्रमाणे डिझाइन कापडावर ड्रॉ करून घ्या। आरी सुईच्या मदतीने सुरुवातीची गाठ घ्या। एका मण्याला जोरात ओढा आणि लहरी रेषेच्या काठावर टाका घाला। एका मागोमाग एक मणी व्यवस्थित शिवत जा। आपण एका वेळी एक किंवा दोन मणी घालू शकतो। मणी घालताना एका टाक्यामध्ये दोन मणी घातले तर डिझाइन फास्ट पूर्ण करता येते। एक मणी घालून डिझाइन पूर्ण करायला जास्त वेळ जातो। संपूर्ण रेषा पूर्ण झाल्यावर दोरा व्यवस्थित गाठ मारून बंद करा। ही पद्धत सुरुवातीस सरावासाठी खूप महत्त्वाची आहे। आपण पहिल्या डिझाइनची जशी सुरुवात केली तशीच आपण या डिझाइनची सुरुवात करायची आहे। आपण जशी डिझाइन काढली आहे तसेच करेक्ट त्या लाईनवरून मणी घालण्याचा प्रयत्न करा। कॉर्नरवरती मणी घालताना मणी नीट घाला, जेणेकरून डिझाइन सरळ ओळखली जाईल। या सरावाने तुम्हाला विविध डिझाईन्स बनवता येतील।
ही डिझाईन घालताना सगळ्यात पहिल्या लाईनमध्ये आपण जी लहरी रेषा प्रॅक्टिस केली तीच आपल्याला या डिझाईनमध्येही करायला लागणार आहे। लहरी रेषा घालताना आपल्याला पान आणि त्याच्या साईडची गोलाकार डिझाईन घालावी लागणार आहे। जसे मी ही डिझाईन करून दाखवली आहे तशी डिझाईन करायचा तुम्ही प्रयत्न करा। हे डिझाईन खूप आकर्षक दिसते
आणि तुम्ही याचा उपयोग ब्लाऊज, ड्रेस किंवा इतर कपड्यांवर करू शकता। या सर्व डिझाईन सरावासाठी खूप महत्त्वाच्या आहेत। जितका जास्त सराव कराल तितके अधिक सुंदर काम करू शकाल। जर तुम्हाला शुगर बीड्स किंवा नॉट स्टिच शिवण्याच्या बेसिक टाक्यांबद्दल शिकायचे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जरूर पहा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही खास शिकूया। धन्यवाद।